विषय जो आहे मालिकेचा की तिच्या आयुष्यामध्ये काही कारणामुळे तिने घटस्फोट घेतला आणि त्याच्यानंतर तिला घरी आल्यानंतर कदाचित घरच्यांनीच समाजाच्या भीतीने असो किंवा काय जे ते पत्र मगाशीच नाही वाचायचं ते खूप छान वाक्य होतं की मुलगी जन्मापासूनच बेघर असते का, पराया धन वगैरे आपण हे का म्हणतो. मुलाचा घटस्फोट झाला तर त्याला काय आता घर सोडून दुसरीकडे जाणं वगैरे हे होत नाही कधी. मुलीला मात्र हा प्रश्न पडतो की आता हे घर माझं नाही, त्या घरी मी जायचं का माझं घर म्हणून कॉन्फिडेंटली. तर असं तिचं आयुष्य आत्ता झालेलं आहे कदाचित धागा आणि ते त्यातनं बाहेर पडण्याचा कुठेतरी प्रयत्न करते. आणि हे जे पात्र आहे सार्थक हे तिच्या आयुष्यामध्ये एक मला वाटतं नवीन आशा घेऊन येणारं, नवीन होप, नवीन मार्ग घेऊन येणारं आहे. जसं मी मगाशी म्हटलं की तिचं फाटलेलं उसवलेलं जे कापड आहे रफू केल्यावर कसं त्याचं